पोलीस दलाचा वापर करून महानगरपालिका करते अत्याचार। बातमी मालेगाव येथून। मालेगाव महानगरपालिका व पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने रावळगाव नाका व इतर ठिकाणी असलेल्या छोट्या व्यावसायिकांचे अतिक्रमण हटाव मोहीम सध्या राबवली जात असून पोलीस बळाचा मोठ्या प्रमाणात वापर करून महापालिका आयुक्त छोट्या व्यावसायिकांवर अत्याचार करीत असून हे अतिक्रमण मोहीम सध्या निवडणुकीच्या कारणास्तव बंद करावी व योग्य तो निर्णय घेण्यात यावा या आशयाचे निवेदन महानगरपालिका आयुक्त कार्यालयात सादर केले असून अतिक्रमण मोकळे करण्यासाठी पोलीस बलाचा वापर केला जात असून छोटे व्यावसायिक चिंतेत दिसून येत आहेत। मालेगाव शहर विक्री समिती नावाला गठीत केली असून समितीच्या सदस्यांचा कोणताही विचार केला जात नाही। ही समिती फक्त नावापुरती आहे। पतविक्रेता कायदा 2014 नुसार पतविक्रेत्यांसंबंधी सर्व निर्णय घेण्याचा व सर्वेक्षण करण्याचा व वेल्डिंग झोन निश्चित करण्याचा अधिकार टीव्हीसीला असून सुद्धा टीव्हीसीची कोणती बैठक न घेता सदस्यांना विश्वासात न घेता प्रशासनाकडून एकेरी कार्यवाही केली जात आहे। ही बाब लक्षात आणून देण्यासाठी सर्व व्यावसायिकांच्या उपस्थितीत मालेगाव मातोश्री हॅकर्सच्या वतीने महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले व पोलीस दलाचा गैरवापर थांबवण्यात यावा अशी विनंती करण्यात आली आहे। वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव। महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणे गेल्या 8 दिवसापासून अतिक्रमण मोहीम चालू आहे। त्या अतिक्रमण मोहीमच्या निषेधार्थ आज आम्ही महानगरपालिका आयुक्तांना भेटण्यासाठी आलेलो होतो। त्यांनी वेळ पण दिलेली होती, परंतु महानगरपालिका आयुक्त धुळ्याला बैठकीसाठी गेल्यामुळे संबंधित अधिकारी संकर्णीकर धामणे साहेब आणि अतिक्रमण लुंगे साहेब यांच्यावर आमची बैठक झाली। आमची मागणी एकच आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून मालेगाव शहरातील अतिक्रमण मोहीम आपण स्थगित करावी, कारण आम्हाला सर्व विस्थापितांना रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाहीये। आपण एक तर पॉलिसी निश्चित करावी, हक्कर झोन पॉलिसी निश्चित जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत आपण कुठलाही अतिक्रमण दुरुस्त करू नये। आणि जर असं आपण जर केलं तर महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि मातोश्री हॉकर्स युनियन यांचा हा संघर्ष अटळ असेल। त्यासाठी आम्हाला जी किंमत मोजावी लागली ती आम्ही मोजू।